श्री स्वामी समर्थ नमस्कार प्रियस्वामी भक्तांनो स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती प्रियस्वामी भक्तांनो आजपर्यंत आपण स्वामींकडे खूप काही मागितलं काही स्वप्न पूर्ण झाली तर काही स्वप्न तुटून पडली कधी तुमच्या आयुष्यात अशी माणसं आली जिने तुम्हाला प्रेम दिलं आधार दिला पण काळाच्या ओघात तीही दूर गेली आज तुम्ही थकलेले आहात मन निराश झालं आहे आत्मविश्वास डगमगला आहे पण काळजी करू नका स्वामी समर्थ महाराजांनी तुमचं रडणं पाहिलं आहे त्यांनी तुमचं मौन समजून घेतलं आहे तुमच्या वेदना तुमची तगमग तुमची प्रार्थना हे सगळं स्वामींच्या चरणी पोहोचलं आहे आज आम्ही तुम्हाला स्वामींचा असा एक चमत्कारिक मंत्र देत आहोत जो तुमचं नशीबच नाही तर संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल हा मंत्र तुम्हाला लाखो रुपयांच्या शक्तीपेक्षा अधिक ऊर्जा देईल आत्मविश्वास देईल आणि नव्या सुरुवातीची प्रेरणा देईल या मंत्रासाठी फक्त एकचट आहे हा मंत्र तुम्ही शेवटपर्यंत श्रद्धेने आणि एकाग्रतेने ऐकावा स्वामी भक्तांनो हा मंत्र हजारो वर्षापासून वर केवळ काही निवडक साधकापर्यंत पोचला आहे मंत्रातील हे शब्द फक्त शब्द नाहीत तर हे ब्रह्मवाक्य आहेत स्वामींच्या आशीर्वादांचं साक्षात स्वरूप आहेत हा मंत्र ऐकतानाच तुम्हाला तुमच्या आयुष्यात सूक्ष्म बदल जाणवू लागतील ज्या खात्यात पैसे नव्हते तिथे घरात गरिबी होती तिथे हळूहळू समृद्धीची चाहूल लागेल तुम्ही दररोज विचार करता माझं कसं होणार मला चांगलं आयुष्य जगण्यासाठी शक्ती आणि पैसा दोन्ही हवेत पण आत्तापर्यंत काहीच बदल झाला नाही पण प्रिय भक्तांनो आजचा दिवस वेगळा आहे कारण आज तुम्ही हा स्वामींचा मंत्र ऐकणार आहात या मंत्रातील प्रत्येक अक्षर स्वामींच्या चरणातून वाहून आलेला आहे हीच ती वेळ आहे जेव्हा तुमचं नशीब तुमच्या दारावर ठोठवायला आलं आहे तुमच्या मेहनतीची किंमत अनेकांना माहीत नाही तुमचं मन अनेकांनी दुर्लक्षित केलं पण स्वामी समर्थ महाराजांनी सगळं पाहिलं आहे म्हणूनच आज ते स्वतः तुमच्यापर्यंत येऊ इच्छित आहेत तुमचं नशीब उजळवण्यासाठी तुमचं आयुष्य बदलण्यासाठी हा मंत्र ऐकताना फक्त कानांनी नाही तर आत्म्याने ऐका मन शरीर आणि श्रद्धा एकवटून ऐका कारण या मंत्रामध्ये लाखो कोट्यावधी रुपयाची शक्ती दडलेली आहे तुम्ही विचार करत असाल खरंच स्वामी समर्थ महाराज माझी इच्छा ऐकतात का हो ऐकतात आणि त्या प्रत्येक इच्छेला योग्य वेळी पूर्णही करतात फक्त आज हा मंत्र पूर्ण श्रद्धेने ऐका आणि स्वामींचा चमत्कार स्वतः अनुभवा तर आज आम्ही तुम्हाला संपूर्ण विश्वासाने सांगतो हा मंत्र ऐकताना फक्त ऐकू नका तर स्वामी समर्थ महाराजांजवळ मनापासून प्रार्थना करा तुमचं मन रिकामं करा डोळे मिटा आणि फक्त स्वामींच्या चरणावर लक्ष केंद्रित करा जर या मंत्रानंतर तुमची इच्छा पूर्ण झाली नाही तर स्वतः आम्हाला सांगा कारण आता स्वामी स्वतः तुमच्या रिकाम्या हातात चमत्कार ठेवणार आहेत ते तुम्हाला त्या शक्तीने आशीर्वाद देणार आहेत ज्याने अंधार दूर होतो आणि जीवनात प्रकाश पसरतो फक्त एकच गोष्ट करा हा मंत्र शेवटपर्यंत श्रद्धेने आणि शांतपणे ऐका कारण प्रत्येक क्षणासोबत स्वामींचे वरदान त्यांच्या आशीर्वादाच्या लहरी तुमच्यापर्यंत येत आहेत तुमचा व्यवसाय चालत नाही का नोकरीमध्ये अडथळे येत आहेत का पैसे मिळत नाहीत प्रयत्न करूनही यश दिसत नाही का तर काळजी करू नका या सर्व अडचणी आता दूर होऊ लागतील स्वामी समर्थ महाराज तुमच्या प्रत्येक संकटावर कृपादृष्टी टाकणार आहेत आता विचार करायचं थांबवा आणि हा चमत्कारिक मंत्र आत्ताच ऐकायला सुरुवात करा कारण आज स्वामी तुमच्या आयुष्याच्या कोऱ्या पानावर नवभविष्य लिहिणार आहेत पण लक्षात ठेवा जे लोक हा व्हिडिओ मध्येच थांबवतील त्यांचं नशीब दरवाजातच अडकून राहील त्यांना स्वामींचं दर्शन मिळणार नाही कारण त्यांनी विश्वास तोडला आहे पण तुम्ही जर शेवटपर्यंत हा मंत्र श्रद्धेने ऐकलात तर तुमच्या घरात तुमच्या खात्यात आणि आयुष्यात अपूर्व बदल घडू लागतील तुमच्या घरात शांती येईल तुमच्या आयुष्यात समाधान आणि प्रेम वाढेल आणि तुमच्या प्रत्येक प्रयत्नाला यशाची जोड मिळेल प्रियभक्तांनो स्वामी समर्थ महाराज स्वतः म्हणतात विश्वास ठेवा आणि चमत्कार अनुभवा म्हणून ही चूक करू नका हा मंत्र शेवटपर्यंत ऐका फक्त काही मिनिटे वेळ काढा आणि मनापासून ऐका हा मंत्र लहान आहे पण त्याची शक्ती अनंत आहे आत्ताच आपण या स्वामींच्या चमत्कारिक मंत्रजपाला सुरुवात करूया ओम स्वामी ब्रह्मांड नायकाय धनप्रदाय स्वाहा ओम स्वामी ब्रह्मांड नायकाय धनप्रदाय स्वाहा ॐ स्वामी ब्रह्माण्डनायकाय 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 धनप्रदाय स्वाहा स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनप्रदाय स्वाहा ॐ स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनप्रदाय स्वाहा ॐ स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनप्रदाय स्वाहा ॐ ॐ स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनप्रदाय स्वाहा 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 ॐ ॐ स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनप्रदाय स्वाहा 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 ॐ ॐ स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनप्रदाय स्वाहा ॐ स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनप्रदाय स्वाहा ॐ स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनप्रदाय स्वाहा ॐ ॐ स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनप्रदाय स्वाहा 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 ॐ ॐ स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनप्रदाय स्वाहा ॐ स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनप्रदाय स्वाहा ॐ स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनप्रदाय स्वाहा ॐ ॐ स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनप्रदाय स्वाहा ॐ स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनप्रदाय स्वाहा ॐ स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनप्रदाय स्वाहा ॐ ॐ स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनप्रदाय स्वाहा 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 ॐ ॐ स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनप्रदाय स्वाहा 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 स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनप्रदाय स्वाहा ॐ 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 ॐ स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनप्रदाय स्वाहा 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 ॐ स्वामी ब्रह्माण्डनायकाय धनप्रदाय स्वाहा